आजच्या व्हिडिओमध्ये ही गुलाबाची राखी बनवायला शिकणार आहोत. बघा किती सुंदर दिसते. हे बिगिनर्स पण पटकन बनवू शकतात. या व्हिडिओमध्ये मी हे रोज कसं बनवायचं आणि त्याचे पेटल्स जे ग्रीन आहेत, पानं ती कशी बनवायची, हे सगळं शिकवलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि राखी आवडली तर नक्की लाईक करा. चला तर आपण सुरुवात करूया. क्रोशाची रोज राखी. या राखीसाठी लागणारं साहित्य ग्रीन कलरची वूल, रेड कलरची वूल आणि ग्रीन कलरची वूल, सीझर आणि 3 mm ची सुई आहे. चला तर आपण सुरुवात करूया. ही राखी थोडी वेगळ्या प्रकारची आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सुरुवातीला हा बेस बनवायचा आहे. थोडा जाड हवाय, त्याच्यासाठी मी डबल वूल घेतलेली आहे आणि आता मी चेन घालते. ह्या जवळजवळ 20 चेन झालेल्या आहेत. आता त्याच्यानंतर प्रत्येक चेन वरती मी एक एक डबल क्रोशा घालते. हे असं कंप्लीट पूर्ण चेन करायचे आहे. हा आपला बेस पूर्ण झालेला आहे. आता मी एक चेन घालून इथून कट करून घेते. हा आपला राखीचा बेस आहे. आता आपण बघूया पुढे काय करायचं ते. आता मी रेड कलरची वूल घेते. आता आपण एक नॉट घालतोय आणि त्याच्यानंतर 8 चेन घालणार आहोत. 8. आता पहिल्या चेन वरती 3 चेन घालून त्याच चेन मध्ये आपल्याला अजून 2 डबल क्रोशे घालायचे आहेत. त्याच्यानंतर एक चेन आणि या दोघांमध्ये वरती घालून एक स्लिप स्टिच घालायची आहे. बाजूच्या चेन मध्ये आपण 3 घालणार आहोत डबल क्रोशे. असं आपण प्रत्येक चेन मध्ये घालत जाणार आहोत. परत एक चेन आणि त्याच्यानंतर हा पिकॉट घालणार आहोत. मी हे स्लो दाखवलंय, तर बिगनर्स हे पटकन करू शकतात. बनवायला खूप सोपं आहे. मी पूर्ण करून घेते. हे घालून पूर्ण झालेलं आहे. आता बघा हे आपोआप असं वळत जातं. आपल्याला त्याप्रमाणेच ह्याला वळवायचं आहे. मध्ये सुरुवात करायची आहे आणि असं टर्न करत करत आपल्याला हे फ्लावर बनवून घ्यायचंय. रोज तयार होतोय आणि हे असं गुलाबाचं फ्लावर तयार झालेलं आहे. आता आपण ह्याला अडकवून घेऊया. हा मधला गोल ऑलरेडी
झालेला आहे. हा नीट ह्याच्यावरती ऍडजस्ट करत करत आपण याला बघायचंय की हे कुठे येऊ शकतं आणि लॉक होऊ शकतं. तर इकडे होत आहे, तर मी इकडे एक सिंगल क्रोशा घालून आणि चेन घालून त्याला लॉक करणार आहे. आता हे गुलाबाचं फूल रेडी झालेलं आहे. आपण लॉक पण केलेला आहे. तुम्हाला जर हवं असेल तर ह्याच्यामध्ये हा मोती चिटकवू शकता. नको असेल तरी काढू शकता. आता आपण ग्रीन कलर घेऊया आणि त्याने पान कसं बनवायचं हे आता तुम्हाला दाखवते. पहिले एक नॉट घालूया. त्याच्यानंतर 8 चेन घालायचे आहेत. 8 चेन घातल्यानंतर पहिल्या चेन मध्ये आपल्याला असं बाहेर काढायचंय. दुसऱ्या चेन मध्ये घालताना एक आपल्याला पीळ घ्यायचंय सुईवरती आणि नंतर याच्यात घालायचं आहे आणि बाहेर काढायचंय. परत पीळ घ्यायचंय, नेक्स्ट मध्ये घालायचंय, बाहेर काढायचंय, परत नेक्स्ट मध्ये, असं करत करत पीळ देऊन सगळ्या चेन मधनं आपल्याला फक्त बाहेर काढायचंय, विणायचं नाहीये. आता हे शेवटचं आहे. आता हे आपले एवढे घालून झालेले आहेत पूर्ण. आता ह्याच्यानंतर काय करायचंय हे नीट बघून घ्या. याच्यानंतर हे जे टाके आहेत आपण एक पीळ आणि हे असे घातलेले आहेत, त्यातनं प्रत्येकातनं 2-2 मधनं काढत जायचं आहे. असं सुई घ्यायची आणि याच्यातनं काढायचंय, परत घ्यायचे आहे, परत नेक्स्ट मधनं काढायचे आहेत, परत नेक्स्ट मधनं, असे आपण काढत जाणार आहोत. आणि शेवटला आल्यावरती इथे एकच घालायची चेन. चेन नेहमी त्याच्यामधनं काढायचं आहे आणि नंतर एक ट्विस्ट करायचं आहे. असं होतं, त्याला असं करायचं आहे उलट, आणि परत त्यात ज्या चेन होत्या सुरुवातीला एक सिंगल आणि त्याच्यानंतर परत टर्न करत करत या सगळ्यामधनं आपल्याला परत तसंच काढायचं आहे. प्रत्येक चेन दिसते आपल्याला, त्याचं होल दिसतंय, त्यामध्ये एक टर्न घेत आपण काढत जाणार आहोत. सगळे टाके सुईवर राहिले पाहिजे. आणि आता परत आपल्याला तसंच करायचं आहे. सुरुवातीच्या एका गॅपमधनं काढायचंय, परत त्याच्यानंतर हे इथे असं आपल्याला मध्ये उंच उंच दिसत जातं, त्याप्रमाणे त्यातनं काढत जायचं आपल्याला. ह्याच्यातनं आणि मग हा शेवटला. आता ही फ्रंट साइड आहे, ही बॅक साइड आहे. ही फ्रंट साइड आहे, ही बॅक साइड आहे. आता आपल्याला एक चेन घालून ह्या ज्या चेन आहेत त्याच्यामधून आपल्याला असं बॅक साइडनी काढत जायचंय. प्रत्येक चेन मध्ये आपल्याला वरून असं घुसवायचं आहे आणि बॅक साइडनी अशी वूल काढत जायची आहे. टाईट अजिबात करू नका. शेवटला एक चेन घालून आपण हे कट करून घेणार.
हे आपलं पान रेडी झालेलं आहे. हे बघा अशी लाईन दिसते. आता आपण यांना दोघांना गाठ मारून घेऊया. आता आपण हा जो बेस बनवला होता तो घ्यायचा आहे आणि नंतर हे जे आहे ते आपण इथे लॉकिंग मध्ये घालून घेऊया आणि नंतर कट करायचे आहे. ही फ्रंट साइड आहे. त्याचप्रमाणे ह्याला पण करून घ्यायचं इथून. आता आपण काय करायचंय, तुम्हाला पाहिजे तर चिटकवू शकता किंवा तुम्ही शिवू पण शकता. हे जे दोरे आहेत त्यांना वूलला बॅक साईडला चिटकवून घ्या. पहिला आपण सेंटरला लावून घेऊया. आता मी हे 2 ठेवून दिलेले होते, त्यांना मी गाठ मारते. गाठ इथे एंडला मारूया. ती पण लूज मारायची आहे, टाईट करायचं नाहीये. आता तुम्हाला हे हवंय तर तुम्ही शिवू पण शकता किंवा चिटकवू पण शकता. हे पण मी कट करून घेते. आता हे गुलाबाचं फूल इथे मध्ये ऍडजस्ट करायचं आहे आणि ही दोन्ही साईडला पानं लावून घ्यायची आहेत. ही अशी राखी रेडी होणार आहे. तर मी हे चिटकावून घेते. पूर्ण या पट्टीवरती मी ग्लू लावणार आहे. B7000 चा ग्लू घेतलेला आहे. हा बघा, थोडं सुकून देते. आता मी याच्या सेंटरला हे गुलाब लावते. आणि दोन्ही साईडला ही पानं थोडी आतल्या साईडला जाऊन चिटकवून घेते. तुम्हाला जर हवाय तर हा मोती लावून घ्या, तो पण चिटकवून घ्या. आता ही आपली राखी रेडी झालेली आहे. थोडं सुकून द्यायला थोडा वेळ लागेल. आता आपण ह्याला बांधायला दोरी कशी बनवायची, त्यासाठी हे 2 असे लांब तुम्हाला हवेत तेवढे कापून घ्या दोरे. ह्याचं सेंटर काढा आणि त्याच्यानंतर ही जे शेवटचा आपण जो खांब घातला होता आता आपण हे ओलं असतानाच करतोय, म्हणजे ते ग्लूला आपोआप चिकटलं जाईल. यातनं मी हे बाहेर काढलं आणि असं बाहेर काढायचं आहे आणि त्याच्यानंतर यातनं हे दोन्ही खेचून घ्यायचे. तर ही दोरी आपली लॉक झालेली आहे. परत इकडे तसंच करते. याचा सेंटर काढायचा आहे आणि जो शेवटचा खांब घातलेला होता त्याच्यातनं सुई अशी बाहेर काढून हे पकडायचं आहे
आणि खेचायचं आहे. त्याच्यानंतर याला असं ओपन करायचं आहे आणि यातनं हे बाहेर काढून मग आपण हे लॉक करतोय. तर आपली ही राखी रेडी झालेली आहे. दिसायला खूप सुंदर दिसतेय. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.